गाइज वेलकम टू माय चॅनल रवींद्र चौगुले व्लॉगिंग वरती तुमचं पुन्हा एकदा संध्याकाळी सर स्वागत आहे. मित्रांनो एकदम मग बापू काय चाललंय बाकी? ले भारी ले भारी बापू. आपलं कुठे जायचं आता? वा फिश. मित्रांनो मुळा मोठा नदी आणि नदीचे मस्त मासे. मित्रांनो टाइम पण खूप झालाय, संध्याकाळ झाली, जवळजवळ 6:30 दरम्यान टाइम झालाय. संपूर्ण अंधार पडला, तुम्हाला तर माहिती गावाकडेला लवकरच अंधार पडतो आणि हे शहाळा दिवस आहे ना, थंडीतले दिवस, लवकर दिवस मावळतो. तुम्ही आम्ही आता चाललोय नदीच्या कडेला आणि मित्रांनो अशी धमाल मजा मस्ती करणार आहे. मित्रांनो तुम्ही कधीच पाहिलं नसेल, हे अनुभवलं नसेल, सगळ्यात मासे पकडण्याची सगळ्यात सोपी पद्धत, सगळ्यात बरं का मित्रांनो? हा थोडासा टाइम लागेल पण लय मजा मस्ती. तर मग तुम्हाला दाखवतो एक मिनिट. मित्रांनो आपण आलोय त्या पॉइंटवर, सगळा अंधारच आहे मित्रांनो. आणि मामाच्या मुलाला सांगितलं, तुम्ही समोर बघताय, मामाच्या मुलाला मी सांगितलं खाली उतरायला. आणि मित्रांनो तुम्ही पाहिल्यानंतर ना खरंच मी आश्चर्यचकित होतो. नदीचा काठ मुळा मोठा नदी आणि आमचे सहकारी मित्र मंडळी या ठिकाणी आलेत. मित्रांनो तुम्ही तिकडे पाहत असाल की मासे फडफडत आहेत. भारत आनंद नाही, आनंद वाटला बघा, आनंद वाटला. अरे छे सगळ्यात मोठा आम्हाला अपेक्षा होती 7-8 किलो मासे पकडतील, सापडतील. मला तर असं वाटतंय की कोणाच्या नजर लागली समोर का. सगळ्या लाईटीचे डिब्बे वगैरे आम्ही तुमच्याच रस्त्याने आलो. मित्रांनो तुम्ही पाहिलं असं जाळी बरं का, एकदम हलकी जाळी असते आणि मासे एकदम कमी सापडले बरं का, एकदम कमी म्हणजे एकदम. आम्हाला अपेक्षा होती काहीतरी 4-5 किलो मासे सहज सापडतील. नाही आणि भेटत पण होते बरं का मित्रांनो, पण झालं काय आमच्या जाळ्याला काहीतरी नजर लागली असेल, नाहीतर कोणीतरी तर डाव केलाय, डल्ला मारलाय, 100% डल्ला मारलाय बघा काय काय. पण तरी एक भाजी गावल, एका भाजीचं होईल, कोणाशी एकाची कोणाशी भाजी होईल. 1 किलोभर तरी मासा पडले तुम्ही कमीत कमी. मी काय मित्रांनो अशी जाळी असते, जाळी असं बांधायचं असेल तिथून इथून मासे काढतात एवढ्या गॅपमधून एवढा. आणि बघा इथून इथून जाताना मासा तर एंट्री करतोच पण येताना त्यांना येता येत नाही. धमाले का नाही का, थोडं विशेष वाटतं का नाही? म्हणजे ह्या ठिकाणी आपलं जाळं वापरायचं नाही, तंगूस वापरायचं नाही किंवा गळ वापरायचं नाही, एकदम सोपी पद्धत. पण ह्याचं काय माहिती आहे का, आज जर सकाळी जर टाकलं तर आपण दुपारी किंवा संध्याकाळी काढू शकतो, कारण माशांनी यायला सुद्धा वेळ लागतो ना. नदी तट सगळे झाडी जंगल आणि रात्रीचा तो नजारा पाहण्यासारखा मित्रांनो. चला अपेक्षा भंग झालेले काय वाद नाही. हे बघताय सगळं गावाकडची रान वस्ती. हे नदी आमच्या गावची नदी, मुळा मोठा नदी आमच्या गावची आणि आमच्या गावासारखेच भरपूर गावाची अशी जीवन जीवनदायिनी थोडक्यात म्हणता येईल. कारण हिजंच पाणी, ह्या नदीचं पाणी आमच्या शेतांना, आमच्या इथल्या सर्व शेतकरी बांधवांना ह्याचंच पाणी मिळलं जातं आणि बहुतेक लोक ह्याचा सर्रासपणे वापरला जातो, कंपन्यांना किंवा इथल्या आसपासच्या सगळ्या गावांना वापरलं जातं आणि इथं भरपूर असे मासे मिळतात, भरपूर प्रकारचे मासे मिळतात. मित्रांनो असे छान छान धमालीचे व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज. मित्रांनो आपण आमचा डाव तर फसला आज बरं का, आम्हाला अपेक्षा होती कमी कमी मासे सापडते 4-5 किलो कमीत कमी.
मित्रांनो आमचा आज तर डाऊट फसला कारण आम्हाला काय एकच मिनिट हां अजून चौकस हां सोड इथं जाणं चौकस चौकस इथं खड्डा आहे एकदम रबराला दे फांदरी काटीची सकाळ काढू कसं थांब मी धरू का धर आता आम्हाला काहीतरी धाव फसला सगळा आमचा मासे नाही मिळाले कमी एकदम मिळाले पण पिंजरा मी दुसऱ्या ठिकाणी आम्ही टाकलेला आहे मला सावकाश रे सावकाश व्यवस्थित बांध हा आता आम्ही जागा दुसरी शोधली आहे आता बघूयात काय परिणाम होतोय काय नाही कारण का आमच्या आमच्या जाळीतील मासे कोणीतरी पकडून नेले बरं का काढून नेलेत असं वाटतं 100% कारण त्या ठिकाणी आम्ही 2 दिवसापूर्वी 7-7, 8-8 किलो मासे पकडले होते ते पण मोठे फापडा फापडा म्हणजे मच्छी माझी का कमीत कमी 1-1.5 किलोची मच्छी होती आणि इकडे जास्त चिलोथोपिया चिलापी ह्या जातीचे मासे सापडत आम्ही या रबरला बांधले कमीत कमी आम्हाला ते सपोर्ट राहील म्हणजे आम्हाला परत काढता येईल अशा दृष्टीने आम्ही ते बांधले नवीन दोरी शोधून आपली थोडीशी काम जमले आमचं सगळं स्ट्रक्चर बघताय नाही ना त्या ठिकाणी तुम्ही दिसते का त्या ठिकाणी आपण एक पिंजरा सोडलाय पिंजरा पद्धत आपण स्वस्तात मस्त आमचा हे भरत मी निघालो तर रात्रीचं हा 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 मित्रांनो आमच्या हा ना आज आज टाकलाय आपण थोडं जास्त झालं ना डल्ला मारला डल्ला मारला 100% डल्ला मारलाय आमच्या मेहनतीचं फळ कोणीतरी चोरून नेले मित्रांनो हा जो फासा आहे ते आमचा भासा भरत माझ्यासोबत असतो हा राणावन आणि एमपीन चालू आहे त्याला तो खूप शौक आहे तो शिकारीसाठी फेमस आहे तो खेकडे पकडेल मासे पकडेल उंदर पकडेल मांजर पकडेल काही पकडेल तो हा तो एकदम शौकीन आहे आज आम्ही त्यासोबत चालू आहे त्यानेच घेतला तर 700 रुपयाला तो फासा घेतलाय काय त्या डोक्यात काय कधी येईल आणि कधी काय तो करेल त्याचं काही ठांग पत्ताच लागणार नाही आमचे सहकारी मित्रमंडळी आम्ही सगळे एकदम तिघे जण आलो आणि इथून पुढे आम्ही चाललो घरी आता मासे एकदम इकडे बघा हा 1 किलो मासे मिळाले आम्ही कमीत कमी हा 1.5 किलो मासे मिळालेत पिशवी घेऊन आम्ही चाललोय मित्रांनो आम्ही तुम्हाला सगळा अनुभव दाखवलाय आम्ही नदीकाठी आलो होतो आमच्या भरतने मी दोघांनी फासा घेतला होता आणि तो फासा आम्ही टाकला 2-3 दिवसापूर्वी तर आम्हाला मच्छी भरपूर सापडली मासे खूप सापडले मोठे मोठे एकदम कमीत कमी 1-1.5 किलोची चिलापी मासा खायला एकदम चवदार मस्त आणि ह्या महिन्यामध्ये तर यार नाच कळत कारण थंडीच्या दिवसामध्ये ऊर्जा पाहिजे असते आणि आपण मच्छी खाल्ली एकदम मस्त सुगंध असतो तळून भारी पण झालं काय आज आम्ही खूप अपेक्षेने आलो होतो 7-8 किलो मासे तर आम्हाला सापडतील अशा अपेक्षेने आलो होतो पण झालं काय आम्ही ज्या ठिकाणी टाकलं होतं त्याच ठिकाणी आमची मासे चोरी गेली अपेक्षेचा भंग झाला अपेक्षेचा सगळा भंग झाला अक्षरशः हिरमोड होऊन आम्ही आता पुन्हा घरी निघालो पण तो आम्ही फासा काढला त्याला दोरी दुसरी जास्त लावली आणि दुसऱ्या ठिकाणी टाकले बघू आता पुढचा परिणाम काय होतोय मित्रांनो छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आणि नदीकाठचे असे गावरान व्हिडिओ पाहण्यासाठी 100% आमच्या व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आमचे सहकारी मित्रमंडळी आमचे माझे मित्र आहेत ना माझे मित्रांचे वडील तांबे बाप्पू त्यांना आम्ही म्हणतो आम्ही सगळे तिघे जण कुठेही असतो आम्ही मित्रासारखंच आमचं वातावरण सगळं असतं आणि आम्ही निघालोय पुन्हा परतीच्या प्रवासाला मित्रांनो पुन्हा अशी धमाल मजा करण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये